खेळणार आहे माहिती का आज? हा एक गेम आहे. या गेम मध्ये तुम्ही ओळखून दाखवायचं मला आवाज कशाचा आणि वस्तू कोणती. हे काय आहे? वाटी. सगळ्यांना दिसती ना? सगळ्यांच्या घरात आहे का? आहे ना? हा काय आहे? ग्लास. हा आहे का सगळ्यांच्या घरात? ग्लासला काय करतो आपण? तुझ्या घरी पण आहे. याला काय पितो आपण? पाणी आहे ना? पाणी पितो ना. आणि वाटीमध्ये भाजी घेतो. आणखी काय घेतो? चहा. अरे वा, चहा सगळ्यात अगोदर घेत आहे की नाही? चहा सगळे पिता का? सांगितलेलं चहा प्यायचा नाही म्हणून. हे काय? चम्मच. आता हे काय? चम्मच, वाटी. आणि हा काय? ग्लास. आणि हे काय दिसतंय? चावी. आता मला हे बघा, आता तुम्ही डोळे उघडून पाहायचं, ऐकायचा कसा आवाज येतोय बघा. आवाज येतोय ना? सगळ्यांनी ऐका आणि डोळे मिटवल्यावर प्रत्येकाला सांगावं लागणार आहे आवाज कशाचा आहे. आताच लक्ष द्या. हे बघा. आणि ही वाटी. वाटीचा आवाज बघा. ग्लासचा आवाज वेगळा येतो ना. आणि वाटीचा वेगळा आहे की नाही. आणि चम्मचचा आहे बघा, काय का नाही. आणि हा चावी. आता सगळ्यांनी डोळे झाका. चला सगळ्यांनी काय करायचंय? डोळे झाकायचे. सगळ्यांनी काय करायचं? चिटिंग करायची नाही. काय चिटिंग करायची का नाही? समोर ये तू. समोर ये थोडं. आता मी सगळ्यांना विचारणार आहे. डोळे झाका सगळ्यांनी. कोणी जर डोळे उघडले ठेवून मला जर सांगितलं तर त्याला आउट करून टाकन, बाहेर बसवीन मी. डोळे झाक. डोळे. आवाज कशाचा आहे? बाकीच्या बोलायला सांगितलं तुम्ही? बाकीच्या बोलायला सांगितलं का? ज्यांना विचारलं त्यांनाच. आणि नाव घेणार आहे मी आता. स्वराज, तुला विचारते मी आता. बाकीच्यांनी डोळे झाकायचे. कशाचा आवाज आहे? डोळे झाकून बघतो, बघून सांगतो. ऐक ना, सांग लवकर. बघितलं होतं तू? आता सगळ्यांनी जर बघायचं असलं तर गेम बंद करून टाकू आपण. बघणार आहे का कोणी? असे बारीक डोळे काढ. असे बघताय ना, बारीक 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 करून. स्वराज पाय. डोळे झाक तू. डोळे झाक. चिटिंग करतोय आहे ना. आता श्रावणीचा नंबर. कशाचा आवाज आहे श्रावणी? चमचा. श्रावणीसाठी टाळी वाजवा. छान सांगितले तुला. डोळे झाकायचे पण. टाळी वाजवायची पण डोळे पण झाकायचे. आवाज कशाचा आहे गौरी? मी काय सांगितलं होतं? आवाज करायचा नाही कोणीच. आणि टाळी वाजवायची नाही सगळ्या. सांग आता कशाचा आवाज आहे? पनीरचा. आणखी चमच्याचा. आणखी दुसरे चम्मच. याच्यासाठी पण टाळा आवाज. राजनीसाठी चम्मच. चम्मच येते. बघून सगळे सांगतेत पण आपण फक्त ऐकायचंय ना. ऐकायचंय की नाही? बाकीच्यांनी डोळे झाकायचे का? सगळ्यांपर्यंत येऊ का नको मी? सांगा पटकन. येऊ का? डोळे झाका आता. आता रागिणीचा नंबर. रागिणी, आवाज कशाचा आहे? चला, रागिणीने लगेच ओळखलं. रागिणीसाठी टाळी वाजवा सगळ्यांनी. आता तू सांग कशाचा आवाज आहे? चम्मच. आणखी याच्यासाठी
टाळ्या वाजवा. आता सांगते. आता रुद्र रुद्र आवाज सांगायचा मला कशाचा आहे. सांग कशाचा आवाज आहे. हा चावीचा आवाज आहे. सांग पटकन. छान आवाज कशाचा आहे हा. गाडीचा. मी गाडी चालवते का आता. छान. ऋषीसाठी पण टाळ्या वाजवा. मी आता काय चालवलं होतं गाडी. आता शौर्यचा नंबर. शौर्य आवाज कशाचा आहे. चम्मच. आणखी वाटी. अजून पाठवड. हे बघ वाटी. इकडं बघ वाटी. दिसली. हा चमच्याचा. गौरी चमचा.